मित्रांनो, इयत्ता 12वी पर्यंतच्या सर्व परीक्षांमधून मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न विचारलेले असतात. यासाठी मराठी व्याकरण माहिती असणे गरजेचे आहे. मराठी व्याकरणाविषयी क्रमशः माहिती आपण घेणार आहोत. त्यातील स्वरसंधी याविषयी आज आपण माहिती घेऊया. जोडाक्षरे, ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो यास जोडाक्षर असे म्हणतात. उदाहरणार्थ विद्यालय, यातील द्या बरोबर द अधिक य अधिक आ. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. पश्चिम, आम्ही, शत्रू इत्यादी. संधी, जवळजवळ आलेले दोन ध्वनी जोडण्याला संधी असे म्हणतात. संधी होत असताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि शेवटच्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकात मिसळून त्या दोघांबद्दल एकच वर्ण तयार होतो याला संधी असे म्हणतात. संधी म्हणजे एक प्रकारची जोडाक्षरेच होय. उदाहरणार्थ ईश्वर इच्छा, ईश्वर अधिक इच्छा. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. सूर्यास्त, सज्जन, चिदानंद इत्यादी. संधीचे मुख्य तीन प्रकार आहेत, स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. स्वरसंधी, एकमेकांशेजारी येणारे वर्ण हे जर स्वरांनी जोडलेले असतील तर त्यांना स्वरसंधी असे म्हणतात, किंवा एका पाठोपाठ येणारे दोन स्वर एकत्र होण्याच्या क्रियेला स्वरसंधी असे म्हणतात. दीर्घत्वसंधी, सजातीय स्वर मिळून एकच दीर्घस्वर तयार होतो त्याला दीर्घत्वसंधी असे म्हणतात. उदाहरणार्थ सूर्यास्त, सूर्य अधिक अस्त. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. हिमालय, प्रश्नार्थी, वृद्धाश्रम, हरीश, गिरीश, कविच्छा, गुरुपदेश, देवालय, चंद्रास्त, विद्यार्थी, गणाधीश, महिंद्र, विद्याभ्यास, स्वप्नाभास, गजानन, मिष्टान्न इत्यादी. आदेश संधी, दोन विजातीय स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या संधीला आदेश संधी असे म्हणतात. आदेश संधीचे खालील प्रकार पडतात. गुणादेश, अ किंवा आ या स्वरांपुढे जर ई किंवा ई स्वर आल्यास त्या दोहोंऐवजी ए हा स्वर येतो. जर ऊ किंवा ऊ हा स्वर आल्यास त्या दोहोंऐवजी ओ स्वर येतो. जर रु हा स्वर आल्यास त्या दोन स्वरांनी मिळून अर येतो त्याला गुणादेश संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ ईश्वरेच्छा, ईश्वर अधिक इच्छा. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. यथेष्ट, गणेश, रमेश, महेश, सुरेंद्र, भूपेंद्र, नरेंद्र, महोत्सव, वसंतोत्सव, सूर्योदय, चंद्रोदय, धारोष्ण, गंगोदक, देवर्षी, महर्षी, राजर्षी इत्यादी. वृद्ध्यादेश, जर अ आणि आ या स्वरापुढे ए किंवा ऐ स्वर आल्यास त्याबद्दल ऐ हा स्वर येतो आणि ओ किंवा औ स्वर आल्यास त्याबद्दल औ स्वर येतो यालाच वृद्ध्यादेश संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ एकैक, एक अधिक एक. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. मतैक्य, सदैव, जलौध, गंगौध, क्षणैक, प्रजैक्य, हातौटी इत्यादी. यणादेश, जर ई ऊ रु या स्वरांपुढे कोणताही विजातीय स्वर आल्यास ई किंवा ई या विजातीय स्वरांऐवजी य हा वर्ण येतो. ऊ किंवा ऊ या विजातीय स्वरांऐवजी व हा वर्ण येतो. रु या स्वराऐवजी र हा वर्ण येतो आणि पुढील स्वर मिसळून यणादेश संधी तयार होते. उदाहरणार्थ प्रीत्यर्थ, प्रीती अधिक अर्थ. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. इत्यादी, अत्युत्तम, प्रत्येक, मन्वंतर, स्वल्प इत्यादी. विशेष आदेश, जर ए ऐ ओ किंवा औ या संयुक्त स्वरांपुढे अनुक्रमे ए या संयुक्त स्वराऐवजी आय, ओ या संयुक्त स्वराऐवजी अव, औ या संयुक्त स्वराऐवजी आव
असे वर्ण मिसळून आदेश तयार होऊन त्यात पुढील स्वर मिसळून विशेष आदेश संधी तयार होते. उदाहरणार्थ नयन ने अधिक अन. त्याचप्रमाणे गायन, गवीश्वर, नाविक इत्यादी. पूर्वरूप संधी. मराठीत केव्हा केव्हा संधी होत असताना एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिला स्वर कायम राहतो व दुसऱ्या स्वराचा लोप होतो, या संधीला पूर्वरूप संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ नदीत नदी अधिक आत. याप्रमाणेच पुढील उदाहरणे पहा. काहीसा, केलेसे, लाडूत, खिडकीत इत्यादी. पररूप संधी. केव्हा केव्हा एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिल्या स्वराचा लोप होतो व दुसरा स्वर कायम राहतो, अशा प्रकारच्या संधीला पररूप संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ करून, कर अधिक उन. याप्रमाणेच घामोळे, घरी, नुमजे इत्यादी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वरसंधी याविषयी माहिती घेतली. यापुढील भागामध्ये आपण व्यंजनसंधी याविषयी माहिती घेऊया. धन्यवाद.